श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला पोहे कसे करतात ते दाखवणार आहे. 2 चमचे तेल घातलं. आता कढीपत्ता टाकते फोडणीला. कांदा फोडणीला घालते. कांदा ढवळून घेऊया. मोहरी अर्धा चमचा, हिंग अर्धा चमचा, 4 मिरच्या घेतल्या त्या कापून, हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा हळद, सगळं ढवळून घेऊया. आता त्यात पोहे घालूया. हे पोहे मी अर्धा तास भिजवून ठेवले. चवीपुरती साखर, तर ढवळून घेऊया साखर आणि पोहे. आता चवीपुरतं मीठ, तर पोहे तयार झाले. आता त्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं घालूया, थोडीशी कोथिंबीर आणि 2 मिनिटासाठी झाकण मारून ठेवूया. आता पोहे तयार. आता देवाला दाखवूया.